स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये। आणि खूप दिवसापासून व्हिडिओ नाही बनवल्या, तर आज आमच्या गावात नवरात्र उत्सव असतो, तर आम्ही दुर्गा मातेची मूर्ती आणायला चाललो आहे। सो चला आता निघणार आहोत आम्ही, दाखवतो तुम्हाला आज कोण कोण आहेत आपल्या सोबत। चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे आज। तर चला निघूया आपण। चला मित्रांनो, ड्रायव्हर कोण आहे आज? ड्रायव्हर कोण आहे आज? ड्रायव्हर सांभाळून चालवा रे मित्रांनो, लांब जायचंय तुमचं। इथं पण इथं खाली तर चला मंडळी, वाजवा काय वाजवा। तर आम्ही आता आलेलो तिथे पनवेलला पोचलो आणि देवी दुर्गा माता बसण्यासाठी अजून 2 दिवस शिल्लक आहेत, परंतु उद्या अमावस्या असल्यामुळे आम्ही आजच चाललो दुर्गा माता आणायला। तर आमच्या गावातली सगळी पोरं आहेत तिथं, सगळी जमले। आणि आता इथून आम्ही अमरापूर इथे जाऊ, कलवा येथे, तिथे मूर्ती आमची बनवण्यात आलेली आहे। सर्व आम्ही जाणार होतो, टेम्पो आणले आम्ही। तर चला आता बघू आता।
जे मूर्ती देणार आहेत ते थोडे मागे आहेत. आम्ही जास्त पुढं आलो तर इथे तुम्ही बघू शकता इथे दुर्गा माताच्या मूर्त्या आहेत. आणि आपण आता जाऊ त्या कारखान्यात, इथं पण तुम्हाला दाखवतो मूर्त्या आहेत, त्या पण मूर्त्या दाखवतो तुम्हाला. या बघा तर तुम्ही बघू शकता इथं पण मूर्त्या आहेत, सुंदर मूर्त्या आहेत. आणि आतमध्ये इथं खूप कारखाने आहेत गावात. या तर आपण आता जिथून आम्हाला मूर्ती घ्यायची आहे तिथं जाऊ आपण आणि तुम्हाला दाखवतो आमच्या गावाची मूर्ती कुठली आहे. तर बघा इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो आता अशी कंडिशन झाली का ते अजून आले नाही, टाईम खूप झाले. तर आम्हीच चाललो होता कारखाना बघायला. थोडा अंदाज आहे मित्रांना, कारण का गेल्या वर्षी पण आम्ही आलेलो. तर चला शोधूया, हे सर भेटेल आपल्याला, इथेच असेल कुठेतरी. तर चला बघूया. ते विचारतात आमचा मित्र का कुठे आहे म्हणून. विचारत नाही खायला घेतात ते, पण मी सांगता त्या चमचम त्याला चमचम तर बघूया त्याच्या काय तो बोलतो बघ ना चमचम खायला आल्या. या रे मित्रांनो, आता आमच्या अमरापूर गावामध्ये आगमन झालेलं आहे आणि आम्ही आता स्वीट दुकानामध्ये आलेलो आहे हां चमचम खाण्यासाठी. तर तुम्ही इथं आले तर तुम्ही पण या दुकानात जा. काकांचं नाव सांग. नाव काय तुमचं? तुम्ही आलेस ना तुझं ते नाव ना सांगत जाऊन दे. चला चला पुढे तर चला तर बघूया. तर कारखाना सापडलेला आहे. आम्ही गेल्या वर्षी पण इथं आलो, आरोही कला केंद्र म्हणून होता. तर चला तुम्हाला दाखवतो आमची दुर्गा माताची मूर्ती कोणती होती. तर इथं अजूक मूर्त्या आहेत देवीच्या बघा, खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. काय कर माहितीये थोडा डोका तुझा थोडा नीट जॉईंट बीला लागला तर पाहिजे. बघू शकता. तर आता हाईट मोजतो आम्ही मूर्तीची, 5.9 इंच हाईट आहे आपल्या देवी मातेची. कारण का मित्रांनो आम्हाला वाटलं का आम्ही 5 फुटीची सांगितले, पण थोडा कन्फ्युजन झाला आणि मूर्ती 6 फुटाची म्हणजे 6 फुटाच्या आसपास आहे. तर आपल्याकडे मूर्तीचे कलाकार आहेत दादा, तर आपण त्यांना थोडं विचारू, माहिती घेऊ त्यांच्याकडून. दादा आपलं नाव काय? माझं नाव मिलनाथ पाटील. किती वर्ष झाले आपण तरी 10 वर्ष झाले. 10 वर्ष झाले. दादा मूर्तीचे कलाकार आहेत, मूर्त्या बनवतात. तर आपण किती फुटापर्यंत मूर्त्या बनवता दादा? अंदाजे 15 फुटापर्यंत बनवतो. 15 फुटापर्यंत दादा मूर्त्या बनवतात. तर मित्रांनो, तर दादा आपल्या कला केंद्राचं नाव काय? मंगलमूर्ती कला केंद्र कलवेपे. तर मित्रांनो तुम्हाला देखील मूर्त्या घ्यायच्या असतील किंवा मूर्ती बघायच्या असतील सुंदर सुंदर, तर तुम्ही इथे येऊ शकता. दादांचा कला केंद्र खूप मोठं आहे, तिकडे पुढे एक मोठा गोडाऊन आहे, तिथे पण तुम्हाला मूर्त्या बघायला भेटतील. तर चला आपण पुढे जाऊया. शुभम लाईक सबस्क्राइब व्हिडिओ शेअर करा. लाईक सबस्क्राइब. मित्रांनो आताच मी तुम्हाला सांगितलं की आम्हाला मंडळाला मूर्ती देतात, सलग 2 वर्ष काका आम्हाला मूर्ती देतात. तर काकांचं नाव बालराम खेडणेकर आहे. तर काका धन्यवाद, तुम्ही आम्हाला सहकार्य करता. थँक्यू.
थँक्यू. तर चला मित्रांनो, आता थोडा अजून वाजवू आपण आणि मग जाऊया घरच्या वाटेला. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली आम्ही गावात पोहोचलेलो आहोत. 9 वाजलेत, खूप उशीर झाला आणि आता गावातून मिरवणूक काढू. थोडी मूर्ती मकरमध्ये नाही ठेवणार आहोत आम्ही, कारण का अजून 2 दिवस आहेत. सोमवारी घटस्थापना आहे, तर सोमवारी ठेवू.